आयज आमी कोंकणीन फळांची नांवां शिकुया. फळां म्हळ्यार फ्रुट्स. नाल कोकोनट, नाल कोकोनट. अंजीर फीग, अंजीर फीग. सीताफळ कस्टर्ड ॲपल, सीताफळ कस्टर्ड ॲपल. खाजूर डेट्स, खाजूर डेट्स. मोसंबी स्वीट लाइम, मोसंबी स्वीट लाइम. काळिंग वॉटरमेलन, काळिंग वॉटरमेलन. द्राक्षां ग्रेप्स, द्राक्षां ग्रेप्स. आमो मँगो, आमो मँगो. आडसर टेंडर कोकोनट, आडसर टेंडर कोकोनट. पोपाय पपया, पोपाय पपया. केळी बनाना, केळी बनाना. पणस जॅकफ्रूट, पणस जॅकफ्रूट. काजू कॅज्यू, काजू कॅज्यू. आपोल सफरचंद ॲपल, आपोल सफरचंद ॲपल. अनस पायनॅपल, अनस पायनॅपल. डाळिंब पोमेग्रॅनेट, डाळिंब पोमेग्रॅनेट. जाम रोज ॲपल, जाम रोज ॲपल. चिकू चिकू, चिकू चिकू. चिबूड मस्क मेलोन, चिबूड मस्क मेलोन. पेरां गोवा, पेरां गोवा. जांभळां जामून, जांभळां जामून. Thank you, children.